नमस्ते फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आज मी तुम्हाला कोणत्या राशीचं कोणतं झाड आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आम्ही इथे फिरायला गेलेलो तेव्हा तिथे मला ही माहिती मिळाली आणि ही माहिती मला तुम्हाला सगळ्यांना सांगावीशी वाटली, म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला. तर नक्की बघा तुमची रास कोणती आणि तुमच्या राशीचं झाड कोणतं, नक्षत्र कोणतं. तर बघा, चला बघूया. या सगळ्या आहेत आमच्या मैत्रिणी. हे बघा, हॅलो. लेडीज स्पेशल ट्रिप आहे आमची. हे बघा, संपलं. प्रत्येक राशीनुसार झाड होतं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला एंड करते. ओके, बाय बाय.